मॉर्निंग मित्रांनो, तेजस व्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचे स्वागत करतो. आज सकाळची वेळ आहे आणि मी निघालोय रानात. आलं या पिकाला भर घालण्यासाठी. आपली स्वतःची मिशन आहे आल्याला भर घालायसाठी आणि तुम्हालाही दाखवतो नक्की कशी भर घालतात. आणि अशा प्रकारे आपण मिशन चालू केलेले आहे आणि तुम्हाला दाखवतो नक्की काय विषय. माझ्या पाठीमागून बघू शकता 2 गडी लागतात, एक थोडं ऑपरेटर एक मागं आणि अशा प्रकारे भर घालायला चालली आहे. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे पाटातून माती वर टाकायची मिशन आहे. शहरातल्या लोकांना शक्यतो कळणार नाही. पाटात जी माती असती ती वर टाकण्याचं टाकते. इथं मध्यभागी असा मसाला टाकते ती आणि तो मसाला मोजायसाठी त्या मिशनीनं माती टाकते ती, म्हणजे जेणेकरून मसाला कुठं वाया जाऊ नये आणि सगळा हा पिकाला भेटावा मसाला, म्हणून ती माती टाकली जाते. हे खालचं एक रान आहे आणि हे एक आहे. इथं कमीत कमी 2 एकर सर्व आहे. नंतर मिशन रवायला लागली त्यामुळे काय घातले नाही. तुम्ही बघू शकता त्या निम्म्यापर्यंत घातलं या आणि निम्म्यातनं पलीकडे राहिलं. आता ही वरचं रान काढायचं आणि मग खालच्या रानात चालू करायचं. रानात मस्त पैकी असं वातावरण आहे. त्यांचं या ठिकाणी शेड पण आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता तिथं असं शेड आहे त्यांचं आणि हा एरिया त्यांचा सगळा आहे. एक 2 एकर आला आहे आणि असं आसपास पण यांचा जागा भरपूर आहे. मस्त पैकी असं शेड वगैरे डेकोरेट केलेलं आहे. इथं शेडमध्ये मसाला वगैरे ठेवण्यासाठी जागा भरपूर आहे. संध्याची बागा कसा हात वर करतो झालं. शेवट झाल्यामुळं ते आनंदी आहे. शेवट झाल्यामुळं खूप वेळ चालावं लागेल त्याला, त्यामुळे ते आनंद झाला आता.